विद्यार्थी मित्रांनो, सह्याद्री ट्युटोरियल्समध्ये तुमचं स्वागत आहे. फायनली आजपासून रजिस्ट्रेशनची प्रोसेस स्टार्ट होते. सीईटी सेलकडून नोटिफिकेशन मिळालेलं आहे आपल्याला. ओके, तुम्ही सीईटी सेलच्या वेबसाईटवर जाऊन ते पटकन डाउनलोड करून घ्या. एक गोष्ट क्लिअर झालेली आहे, जी गोष्ट अगोदर माहीत होती बऱ्याच जणांना, की या वर्षी 2च राऊंड असणार आहेत, कॅप राऊंड 1 आणि कॅप राऊंड 2 म्हणूया आपण. त्याच्यानंतर बऱ्याचशा जागा या शिल्लक राहणार आहेत. मग त्या जागांसाठी इन्स्टिट्यूशन लेवलला राऊंड्स होणार आहेत. ओके, एक गोष्ट लक्षात घ्या, ऑलरेडी इंजिनिअरिंगच्या टोटल सीट्स आणि होणारं रजिस्ट्रेशन याचा जर विचार केला तर बऱ्याचशा जागा या शिल्लक राहणार आहेत, हे तर ठरलेलंच आहे. याचा अर्थ तुमचं पर्सेंटाईल कितीही लो असू दे, तुम्हाला कोणतं ना कोणतं इंजिनिअरिंग कॉलेज हे मिळणार आहेच. त्यात हवी तशी ब्रांच पण मिळू शकते, हे पण लक्षात घ्या. ओके, आता कसं आहे माहिती आहे का बघा, की 9 तारखेला म्हणजे आजपासून प्रोसेस स्टार्ट होते, ते अगदी 15 तारखेपर्यंत तुम्ही ऑनलाईन रजिस्ट्रेशन करू शकता. मी तुम्हाला सजेस्ट काय करेन, की आता तुम्ही सीईटीचा फॉर्म भरला असेल त्यावेळेस ऑनलाईन भरलाय, तुम्ही बोर्डचे फॉर्म पण त्यावेळेस भरले असतील, कदाचित शाळेत नाही तर ते ऑनलाईन भरले गेले असतील म्हणूया आपण. हे कुठल्या ना कुठल्या तरी नेट कॅफेमधूनच तुम्ही केलं असेल कदाचित, तर हे पण प्रोसेस तुम्ही तिथंच केली तर बरं होईल असं मला वाटतं. ॲक्च्युली मोबाईलवरून पण करता येऊ शकेल, काही हरकत नाही आहे. मोबाईलवर करा किंवा नेट कॅफेमधून, पण रजिस्ट्रेशन हे करावंच लागेल, हे लक्षात घ्या. तुम्हाला सीईटीला कितीही चांगलं पर्सेंटाईल असलं आणि रजिस्ट्रेशन जर नाही केलं तर तुम्ही कॅप राऊंडसाठी ऍप्लिकेबल म्हणजे एलिजिबलच ठरणार नाही आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. ओके, मग आता मेन पॉईंट काय माहिती आहे का, लक्षात घ्या की इथं तुमच्या लक्षात आलं का, 18 तारखेपर्यंत आपल्याला वेळ आहे. 18 तारखेला प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट डिक्लेअर होईल. याचीच तर आपण वाट बघतोय, स्टेट मेरिट नंबर. ओके, म्हणजे तुमची रँक कॅटेगरी वाईज पण बघू नका, स्टेट रँक किती आहे ते बघायचं आहे. मग ज्यांची रँक स्टेट रँक 1 to 1000 पर्यंत आहे त्यांना तर बेस्ट कॉलेज मिळणारच आहे. इव्हन मी सांगेन 1 to 10,000 पर्यंत रँक जरी असेल ना तरी चांगलं कॉलेज मिळतं बाळांनो. ओके, हे लक्षात घ्या. सगळ्यात महत्वाचं, जर याच्यात काही तुमच्या परत ऑब्जेक्शन्स असतील, चुका होतातच सेलकडून, लक्षात घ्या, सीईटी सेलकडून, त्यामुळे तुम्हाला ते 2 दिवस तुम्ही ऑब्जेक्शन घेण्यासाठी आहेत. मग 22 तारखेला आपल्याला फायनल मेरिट लिस्ट मिळेल. ओके, मग तिथे एक अंदाज येईल आपल्याला की कोणते कोणते कॉलेजेस आपल्याला मिळू शकतात, कन्फर्म म्हणूया आपण. ठीक आहे, मग ऑप्शन फॉर्म भरताना त्याला आपण म्हणजे आता लिस्ट आपली तयार आहे. ऑप्शन फॉर्म पण बऱ्याच जणांनी ऑलमोस्ट तयार करून ठेवलेत, कसं सिक्वेन्स लावायचं ते. पण कदाचित फायनल मेरिट लिस्ट नंतर त्यात चेंज होऊ शकेल, हे लक्षात घ्या. आता ऑप्शन फॉर्म भरायचा आहे केव्हा, लक्षात घ्या, कॅप राऊंड 1 साठी ते 23 तारखेपासून 23 ते 25. तिथे पण मला तुम्हाला सजेस्ट काय करायचं की सुरुवातीलाच तुम्ही अगदी 23 तारखेलाच करण्याचा प्रयत्न करा, फील करण्याचा. तिथे तुम्हाला काय करावं लागेल की जे कॉलेजेस असते त्याचे तुम्हाला कोड द्यावे लागतात. ठीक आहे, म्हणजे टिपिकल एखादं कॉलेज त्यातली मेकॅनिकल ब्रांच हवी आहे तर त्याचा कोड असेल. आता जे TFWS मधून पण अप्लाय करणार आहेत त्यांना तर त्या TFWS चे कोड वेगळे असणार आहेत. त्यामुळं अगदी काळजीपूर्वक, काही घाई न करता ऑप्शन फॉर्म भरा व्यवस्थित. कॅप राऊंड 1 साठी 23 ते 25 दरम्यान. ओके, 28 तारीख आपल्यासाठी प्रचंड महत्वाची आहे. काय 28 तारखेला तुम्हाला अलॉटमेंट म्हणजे तुम्हाला कोणतं कॉलेज मिळणार आहे, मिळालंय हे डिस्प्ले होईल. खरं सांगू का, 10 वर्षापूर्वीची गोष्ट आहे म्हणून आपण, जेव्हा हे ऑनलाईन अशा प्रोसेस सुरू झाल्या की नाही, तेव्हा मी एका मुलाबरोबर गेलो होतो. मला माहिती आहे हा क्षण अतिशय वेगळा असतो की क्लिक केल्यानंतर आपल्याला कळणार आहे की कुठलं कॉलेज मिळतंय, खूप उत्सुकता असते. मग मला तुम्हाला सजेस्ट काय करायचं आहे की आपण पहिल्या राऊंडसाठी जो ऑप्शन फॉर्म भरणार आहे ना, तिथं आपल्याला ना कोणत्या कॉलेजला ऍडमिशन मिळालंच पाहिजे. आपल्या लिस्टमध्ये असे कॉलेजेस हवेच आहेत की जिथं 100% गॅरंटी आहे मिळणारच म्हणून. टॉपचे कॉलेज तर घेणारच आहे आपण, पण असे पण कॉलेजेस हवे आहेत की जिथं मिळू शकतं. म्हणून का माहिती आहे का, ते ऍडमिशन नाही मिळालं ना तर बऱ्याचशा मुलांना टेन्शन येतं, तणाव येतो. तसं नको आहे आपल्याला, लक्षात घ्या. कुठलं पण कॉलेज नाही ना, ज्या ठिकाणी आपल्याला घेतलं तर चालू शकेल अशीच कॉलेज लिस्टमध्ये हवेत, हे पण लक्षात घ्या. तेव्हा 28 तारीख. आता आणखीन काय होतं बघा, ते स्लाइड, फ्लोट ह्या ऑप्शन बद्दल अजून तर मी त्यात बघितलं, काय कुठं मला दिसलं नाही, लक्षात घ्या, इन्फॉर्मेशन नव्हती. पण तुम्हाला 29, 30 आणि 31 हे 3 दिवस आहेत. ती सीट तुम्हाला म्हणजे तुम्ही
काय डिसिजन घेणार आहे ते, स्लाइड, फ्रीज, फ्लोट, असं काय बघूया आपण. मी त्याच्यावर आणखीन बोलणार आहे बरं का. मला जिथे डिटेल आणखीन कळेल ना यावर्षी नक्की काय केलं आहे त्यांनी, तर ते पण आपण ठरवू आणि म्हणजे सांगेन मी तुम्हाला त्याच्याविषयी. मेन पॉईंट काय की इथं झाल्यानंतर ना की तुम्हाला आणखीन ह्या एवढ्या दिवसात तुम्हाला रिपोर्टिंग पण करायचं आहे त्या इन्स्टिट्यूटला, जी तुम्हाला ॲडमिशन मिळालं आहे तिथं करावं. म्हणजे बघा ह्या गोष्टी अतिशय महत्त्वाच्या आहेत. ॲडमिशन मिळालं आहे ना, आपण रिपोर्टिंगला गेलोच नाही आहे तर कॅप राऊंड 1 मधून पण आपण बाहेर पडलो आणि 2चा तर काही उपयोग राहणारच नाही, हे पण लक्षात घ्या. त्यामुळे प्रत्येक गोष्ट महत्त्वाची आहे. आणि महत्त्वाचं काय, वॅकंट सीट्स फॉर कॅप राऊंड 2. म्हणजे बघा की पहिल्या राऊंडला तुम्ही तो ऑप्शन फॉर्म भरला होता ना, तो आहे तसा पुढं कंटिन्यू राहील का, नाही राहणार. पहिल्या राऊंडमध्ये समजा COEP कॉलेज आहे आणि पहिल्या राऊंडमध्ये सगळ्या सीट्स भरल्या गेल्यात त्याच्या, असं होतं बरं का, असं होतं. मग असं झालं तर नेक्स्ट राऊंडमध्ये COEP टाकण्यात काय अर्थ आहे का, नाही ना. मग त्यावेळेस तुम्हाला वॅकंट सीट ते पुन्हा स्टडी करावं लागेल 1-2 दिवसात पटकन की कुठल्या कुठल्या कॉलेजमध्ये किती जागा वॅकंट आहेत. ओके, CSच्या किती आहेत किंवा ITच्या किती आहेत त्याच्यानुसार. CSच्या नाहीच आहेत पण ITच्या आहेत, मग त्यानुसार सेकंड ऑप्शन राऊंड, कॅप राऊंडचा राऊंड तुम्हाला भरावं लागेल, हे लक्षात घ्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कॅप राऊंड पुन्हा 4 तारखेपर्यंत वेळ आहे तो ऑप्शन फॉर्म सेकंड राऊंडचा भरण्यासाठी. 6 तारखेला पुन्हा अलॉटमेंट डिक्लेअर होईल. पुन्हा 2-3 दिवस तुम्हाला ते तिथं जाण्यासाठी, म्हणजे तिथं तुम्हाला ॲडमिशन मिळालंय तिथं जाण्यासाठी तुम्हाला तो वेळ दिला जाईल. बरं याच्यानंतर काय, मग गेल्या वर्षी 3rd राऊंड होता, यावर्षी आहे का 3rd राऊंड, तर यावर्षी 3rd राऊंड नाही आहे, बरोबर आहे. मग ते इन्स्टिट्यूशन लेवलला राऊंड होणार आहेत. ओके, त्यात क्लिअरली मी काल जी नोटीस होती ना ती जी वाचली ना, ओके, त्या नोटीसबद्दल आता थोडंसं आपण आता डिस्कस करूया. आता माझ्याकडं CET सेलकडून आलेलं नोटिफिकेशन आहे. त्यात क्लिअरली काय म्हणलं आहे बघा, जेव्हा 2 राऊंड होतील ना, ओके, तरी पण जागा शिल्लक राहणार आहेत, बरोबर आहे. मग त्यांनी काय क्लिअरली सांगितलं आहे की इन्स्टिट्यूट ज्या आहेत म्हणजे कॉलेजेस म्हणूया आपण, ते त्यांच्या वेबसाईटवरती किती सीट्स वॅकंट आहेत, ओके, हे डिस्प्ले करतील. म्हणजे डिस्प्ले ऑफ वॅकंट सीट ऑन इन्स्टिट्यूशन वेबसाईट अँड गिविंग ॲप्रोप्रिएट ॲडव्हर्टाइजमेंट इन द न्यूजपेपर. म्हणजे तुम्हाला आता त्यावेळेस ना, त्या तारखेनंतर सेकंड राऊंड नंतर तुम्हाला न्यूजपेपरमध्ये वेगळ्या वेगळ्या कॉलेजच्या ॲड बघाव्या लागतील जर पहिल्या 2 राऊंडमध्ये ॲडमिशन झालं नाही तर, हे लक्षात घ्या. ओके, म्हणजे किती सीट्स वॅकंट आहेत ते आपल्याला पेपरमध्ये पण कळेल. म्हणजे हे ओपन असणार आहे, असं तुमच्यापासून कुठली गोष्ट लपवली जाणार नाही आहे, हे लक्षात घ्या. नेक्स्ट लक्षात घ्या, त्यांनी काय सांगितलंय, इन्व्हाइट ॲप्लिकेशन फ्रॉम कॅन्डिडेट्स. तुम्हाला पुन्हा त्या इन्स्टिट्यूटला अप्लाय करावं लागेल. त्याच्यानंतर पुन्हा तिथं मेरिट लिस्ट लागणार त्या कॉलेजच्या वेबसाईटवरती, त्यांच्या नोटीस बोर्डवरती, त्या कॉलेजच्या म्हणूया आपण. आणि 4 दिवसात 10 जानेवारीपासून 14 जानेवारीपर्यंत त्यांच्याकडे चान्स असणार आहे, म्हणजे आपल्याला वेळ असणार आहे जर वॅकंट सीट, आणि त्या खूप महत्त्वाच्या आहेत. मी तुम्हाला माझ्या अनुभवाचं सांगतो, बऱ्याच वेळा 3rd राऊंड झाल्यानंतर जे काय स्पॉट राऊंड असतात नाही असेच म्हणूया आपण, यात काय व्हायचं की बऱ्याच मुलांना अगदी लकीली लॉटरी लागल्यासारखं बेस्ट कॉलेज मिळून जायचं. पण यावर्षी मी तुम्हाला सजेस्ट करेन अशी काही रिस्क घ्यायची नाही. आपल्याला कॅप राऊंड 1 मध्येच ॲडमिशन मिळालं पाहिजे. बट ठीक आहे, तो फर्स्ट प्रेफरन्स असतो, नाही मिळाला, आपल्याला बेटरमेंट हवी आहे, तर नॉट फ्रीज, बघूया करेक्ट, नॉट फ्रीज असा ऑप्शन सिलेक्ट करा फॉर बेटरमेंट आणि नेक्स्ट राऊंडमध्ये ॲप्लिकेशन करण्यासाठी. म्हणजे पहिल्या राऊंडमध्ये झालं नाही तर तिथं जर ऑटो फ्रीज झालं, लक्षात घ्या, तसा पण ऑप्शन असतो, लक्षात घ्या. आणि तुम्ही ते सबमिट केलं, ऑटो फ्रीज केलं राऊंडमध्ये, तेच कॉलेज घ्यावं लागेल. दुसरी गोष्ट, जर तुम्हाला बेटरमेंट जरी करायचं असेल ना बाळांनो, तरी पहिली सीट तुम्हाला मिळाले त्याच्यासाठी ना नॉट फ्रीज तुम्ही केलंय ना, मान्य आहे, म्हणजे स्लाइड सारखा ऑप्शन असणार तो, पण त्याची काहीतरी मिनिमम फीज असणार आहे, 1000 समथिंग. मी यात वाचलं होतं, ते तुम्हाला भरावी लागेल. मग एक काम करा ना, हे जे आहे ना नोटीस, याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला प्रोव्हाइड करतो. ओके, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक प्रोव्हाइड करतोय, तुम्ही त्यातला प्रत्येक पॉईंट ना पॉईंट वाचा, लक्षात घ्या. ओके, आणि यूट्यूबवर माझ्यावर बाकीच्या चॅनलवरती पण ह्याच्याशी रिलेटेड व्हिडिओ असतील, ते पण तुम्ही बघा. आता होतंय काय बघा, लक्षात घ्या. सुरुवात तर झालेली आहे, 18 तारखेपर्यंत बोललो, वेळ आहे आपल्याकडं, ठीक आहे. पण 22 तारखेपासून, म्हणजे थोडक्यात 23 तारखेपासून फॉर्म भरायचा आहे. अगोदरच आपल्याला लिस्ट तयार असणारच आहे. मी परत काही गोष्टी रिपीट करतो. ज्यांना खूप छान मार्क आहेत ना, 99, 98, 97% यांनी ऑप्शन फॉर्म भरताना काळजी घ्या. ओके, कॉलेज जे तुमच्या मते एकदम बेस्ट टॉपचं कॉलेज आहे त्यानुसारच ते वरती असावं, त्या खालोखाल दुसरी कॉलेजेस असावेत. ओके, नाही तर COEP
ठीक आहे, आता मला COEPच हवं आहे, तर मग COEP CS, COEP IT, इलेक्ट्रिकल, मेकॅनिकल, मेटलर्जी, जेवढ्या काय ब्रांचेस आहेत त्या मी टाकणार. मला COEPच हवं आहे. नाही, पण मला CS हवं आहे. मग CS हवा असेल तर असं भरून उपयोग नाही ना. मला COEP CS, PICT, VJTI याप्रमाणे घ्यावं लागेल. लक्षात घ्या, म्हणजे तुम्ही त्या गोष्टींचा विचार कराच नक्की. आणि सगळ्यात महत्त्वाचं कसं आहे माहिती आहे का, लक्षात घ्या की इथं केवळ पुण्यातच हवं आहे असा बऱ्याच जणांचा हट्ट मला दिसतोय बरं का. लक्षात घ्या बरं का, काही हरकत नाहीये, काही हरकत नाहीये. मी काय म्हणेन माहिती आहे का, ठीक आहे पुण्यात घ्या ॲडमिशन तुम्ही, काय हरकत नाही. पण तुम्हाला पुढं काय करायचं आहे ह्या गोष्टी थोडासा विचार करा. काल जो व्हिडिओ मी अपलोड केला ना, त्यात एक कॉमेंट आहे श्लोक हिंगेचं, CSशी रिलेटेड. मला खूप आवडलं बरं का. ॲक्च्युली ते मॅडम पिन करायचं राहून गेलं. त्यात श्लोकनं काय सांगितलंय की CS नुसतं पॅकेजकडे बघू नका, तुम्हाला काय करावं लागेल ह्या गोष्टी तिने त्या कॉमेंटमध्ये लिहिल्या आहेत. मग मी तुम्हाला सांगू का, मी तुम्हाला रिक्वेस्ट करतोय म्हणून या मुलांना, तुम्हाला तुमचं जे माहिती आहे ना, तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये तुम्ही कॉमेंट करा, इतरांना पण मदत करा. म्हणजे तुमची जी काय माहिती असेल, तुमच्याकडून काही जे गोष्टी कळतील माझ्याबरोबर सगळ्यांना, नक्की त्याचा फायदा होईल. ओके, मग आता प्रोसेस तर स्टार्ट झालेली आहे. अलर्ट राहायचं आहे. आमच्याकडून तुम्हाला माहिती मिळणारच आहे, हे लक्षात घ्या. ओके, आणि गेले 2 दिवस ना माझी तब्येत जरा ठीक नाही आहे बरं का, त्याच्यामुळे फोन कॉल रिसिव्ह नाहीच करत. रिझन पण तेच आहे, एक तर वातावरण अचानक बदललं, थंडी खूपच वाढली, तो पण मुद्दा नाही आहे. ॲक्च्युली एक्झॉशन खूप होतंय, प्रत्येकाशी बोलणं वगैरे, आणि दूरवरून येत आहेत भेटायला. त्यामुळे काल म्हणजे आज दिवसभर मी रेस्ट घेतली प्रॉपरली. मेन पॉईंट काय म्हणजे मला म्हणायचं आहे काय की काउन्सिलिंगला तुम्हाला कुणाची तरी मदत घ्यावी लागते हे मी मान्य करतोय. पण माझा जास्त प्रयत्न कसा असणार आहे की 8 वाजता जो व्हिडिओ तुम्हाला मिळेल ह्यातच बऱ्याचशा गोष्टी मी क्लिअर करेन उद्यापासून. त्यामुळे कसं आहे माहिती आहे का, फोन उचलला जात नाहीये, नाराज होऊ नका, तेवढ्या बाबतीत मला माफ करा. ठीक आहे, मग बेस्ट ऑफ लक, धन्यवाद.